Where to save my files? नमस्कार मित्रांनो, नाव माझं प्रद्युम्न. आय एम फाउंडर ऑफ UKGRO as well as pk100.in, जिथे मी तुम्हाला शिकवतोय मराठी भाषेमध्ये ग्राफिक डिझाइन, व्हिडिओ एडिटिंग, एनिमेशन रिलेटेड सॉफ्टवेअर्स. मित्रांनो, आज आहे आपलं कॅनव्हाचं लेक्चर आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे, तुम्ही जर कॅनव्हा शिकत असाल आणि तुम्ही जी फाईल डाउनलोड करतात ती तुम्हाला सापडत नसेल तर ती कशा पद्धतीने शोधली गेली पाहिजे याच्या पूर्ण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये आपण त्या साऱ्या गोष्टी बघणार आहोत. सो लेट्स गेट स्टार्टेड. सो मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या डेस्कटॉप वरती. सिंपल आज आपण बघणार आहोत की तुम्ही डाउनलोड फाईल केलेल्या आहेत पण त्या तुम्हाला सर्च कुठे करायच्यात, कशा पद्धतीने तुम्हाला मिळतील. ठीक आहे, याच्यासाठी एक छोटीशी सेटिंग आहे. सर्वप्रथम मी जातोय माझ्या क्रोम ब्राउझर वरती. इथे 3 डॉट वरती क्लिक केल्याच्या नंतर इथे डाउनलोड म्हणून एक ऑप्शन आहे, डाउनलोड्स, ज्याचा शॉर्टकट की आहे Ctrl+J. सो सिंपल त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर इथे तुम्ही बघू शकता की शो इन फोल्डर्स मध्ये तुम्हाला तो फोल्डर मिळणार आहे. पण ते जर आधीच तुम्हाला जर मिळालं तर बरं होईल ना. सो त्याच्यासाठी सिंपल आपण काय करणार आहोत, परत मी 3 डॉट वरती इथे क्लिक करतोय आणि इथे सेटिंग्स मध्ये जातोय. त्याच्यानंतर इथे ॲडव्हान्स आणि इथे डाउनलोड वरती क्लिक करतोय. आता इथे तुम्हाला पाहिजे त्या लोकेशन वरती रॅन्डमली चेंज करू शकता, पण तुम्हाला प्रत्येक फाईल सेव्ह करायच्या आधी जर विचारलं कुठे सेव्ह करायची तर ते चांगल्या पद्धतीने दिसेल आणि ते आपल्याला लवकर कळेल. सो तुम्हाला इथे सिंपल आस्क वेअर टू सेव्ह इच फाईल बिफोर डाउनलोडिंग हा जो ऑप्शन आहे हा टिक करायचा आहे. सी लाईक दिस, एवढंच करायचं आहे, बाकी काही नाही. मी परत जातोय कॅनव्हाच्या डॅशबोर्डवरती आणि एक सिंपल नॉर्मली एक PSD फाईल जी आपण बनवली होती कॅनव्हाची, सो मी नॉर्मली ओपन करतोय. आता इथे कॅनव्हाच्या फाईलमध्ये इथे डाउनलोड वरती जर तुम्ही क्लिक केलं तर इथे फाईलच्या टाइप्स आहेत बघा, JPG, PNG, PSD, स्टँडर्ड, PSD प्रिंट, SVG फाईल. जर प्रीमियम पॅक असेल तुमचं तर SVG फाईलही तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्ही व्हिडिओ फॉर्मॅट जर बनवला असेल तर MP4 फॉर्मॅटमध्ये तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. त्याच पद्धतीने GIF म्हणजे जी ॲनिमेटेड GIF असते ती. ठीक आहे, सो सिंपल आपण JPG सिलेक्ट करणार आहोत आणि इथे डाउनलोड म्हणणार आहे. ठीक आहे, सो काही सेकंदामध्ये लुक ॲट दिस, इथे तुम्हाला विचारतंय की ही जी फाईल आहे ही कुठे सेव्ह करायची आहे. त्या लोकेशनवरती तुम्हाला जायचंय, सिलेक्ट करायचं लोकेशन आणि फक्त सेव्ह म्हणायचंय. सी लुक ॲट दिस, याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे शो ॲज अ फोल्डर म्हणू शकता किंवा ओपन इथे म्हणू शकता. सो आय होप ही जी सेटिंग आहे ही तुमच्या कम्प्युटरमध्ये करून ठेवा आणि आय होप तुमची ही जी पूर्ण कन्सेप्ट आहे ही क्लिअर झाली असेल. आय होप मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा आणि जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा, कारण की इथे मी बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत कॅनव्हा हे सॉफ्टवेअर जे आहे शिकवलेलंच आहे. त्याचबरोबर ग्राफिक डिझाईन, व्हिडिओ एडिटिंग, एनिमेशन एवढी सॉफ्टवेअर्स मी तुम्हाला या pk100 युट्यूब चॅनलवरती शिकवण्याचा प्रयत्न माझ्या थ्रू करतोय. सो मित्रांनो, मला सपोर्ट करण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि जाता बेल आयकॉन नक्की दाबून जा. थँक्यू सो मच गाईज, थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू.